हा रे, काय झालं ते आपल्या हाँगकाँग मधल्या 500 एकर जमिनीचं? हा होणार आहे ना ते? व्हायला पाहिजे. तुला माहिती आहे मला लेट अजिबात चालत नाही. आणि ते यॉटचं काय झालं? हा मला माहिती आहे आपल्या 4 मलेशियामध्ये यॉट आहेत, पण तरी सुद्धा आता मला मालदीवमध्ये एक यॉट पाहिजे आहे. अरे घेऊन ठेव एखादी एक्स्ट्रा स्पेअरला. आणि 150चं पेट्रोल सुद्धा घे. अरे 150 रुपये नाही रे, 150 गॅलन्स. तुम्हाला तर माहिती आहे आपलं कसं आहे, पीने की कैपेसिटी, जीने की स्ट्रेंथ आणि अकाउंट का बैलेंस कभी कम नहीं होना चाहिए. आता मी मूळ मुद्द्यावर येतो. आता हे तर तुम्ही नक्की वाचलेलं असणार किंवा ऐकलेलं असणार की एखाद्याने त्याचं डिजिटल पेंटिंग NFT मार्केट प्लेसवर कोट्यावधी रुपयाने विकलं. कुणी आपला व्हर्च्युअल गेम मोठ्या रकमेवर विकला, तर कुणी आपलं 10-12 वर्षापूर्वीचं ट्विट विकून भली मोठी कोट्यावधीची रक्कम मिळवली. गंमत काय आहे पहा, आपल्याकडे सर्वसामान्यांच्या रोजच्या जगण्या मारण्याच्या अवस्थेत वर्षानुवर्ष काही फरक पडलेला दिसत नाही. पण टेक्नॉलॉजी क्षेत्रात मात्र दर आठवड्याला काहीतरी नवीन येऊन उभं टाकतं. म्हणजे लोक अजून बिटकॉइन आणि क्रिप्टोकरन्सी समजून घेण्यासाठी डोकं फोडून घेतात, आणि तवरच NFT आणि NFT मार्केट प्लेस यांनी येऊन बिचारा आपल्या लोकांच्या डोक्याचा पार भुगा करून ठेवलाय. पण टेन्शन नॉट, आम्ही आहोत ना. पण पुढे जाण्याआधी विषय खोलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा. लवकरच विषय खोलचे 2 लाख सबस्क्रायबर सुद्धा पूर्ण होणार आहे. तर NFT म्हणजे काय? NFT म्हणजे नॉन फंजिबल टोकन. समजा तुम्ही एका दुकानातून काहीतरी घेताना तुमच्याकडील 500ची नोट न देता एका दुसऱ्या कागदावर 500 रुपये असं लिहून दिलं आणि त्यावर तुमची सही केली. दुकानदार काय करणार आहे? म्हणजे शक्यता ही आहे की सर्वात आधी दुकानदार काही क्षण तुमच्याकडे एकटाक बघत राहील आणि नंतर तुम्ही त्याची घेताय असं समजून तुम्हाला 2-4 रा ल उ असे काहीतरी कौतुकास्पद शब्द काढेल आणि सोडून दे. गमतीचा भाग राहू दे, पण सांगायचं काय तर खरी चलनी नोट सुद्धा कागदाचीच असते. पण तिलाच बाजारात ऍक्सेप्टन्स का असतो? कारण त्यावर सरकारी निर्मितीची आणि मान्यतेची डिटेल असते. म्हणजे एखाद्या वस्तूची, मग तो कागद का असेना, त्याचं मूल्य सर्वसामान्य असणं महत्वाचं आहे, जे NFT मध्ये डिजिटली असतं. आता थोडं पुढे जाऊन असं समजा की तुम्ही तुमच्या मित्राला कधीतरी उसने 2000 रुपये दिलेत. तो काय परत द्यायचं नाव घेत नाही, तुमचे फोन सुद्धा घेत नाही. मग तुम्ही त्याला जाऊन गाठता. त्यावेळी तो त्याचं पाकिट दाखवतो आणि त्या पाकिटामध्ये लकीली तुम्हाला एक 2000ची नोट दिसते. पण तो मित्र म्हणतो ही मी नोट देणार नाही, सॉरी, कारण की ही मला माझ्या आजोबांनी दिली आहे. माझ्यासाठी या नोटेची किंमत अनमोल आहे. आता तुमच्या लक्षात येते का? म्हणजे तुम्ही मित्राला दिलेली नोट सुद्धा 2000ची आणि मित्राच्या पाकिटात असलेली सुद्धा 2000ची. म्हणजे एकाच किमतीच्या 2 चलनी नोटा, पण त्यातील एका नोटेची किंमत तुमच्या मतानुसार जास्त. असं का? कारण इतर समान किमतीच्या नोटांपेक्षा ती आता वेगळी ठरली, कारण ती कुणीतरी दिली आहे म्हणून. म्हणजेच टेक्निकली त्या नोटेचं मूल्य समान, पण प्राप्त झालेल्या महत्वामुळे आता मात्र ती जास्त दिसते आपल्याला. तर मित्रांनो, नेमकी हीच कन्सेप्ट आहे NFT मध्ये. तुम्हाला माहित असेल की फेब्रुवारी 2021 मध्ये नॅन कॅटचं एक मीम $6 लाख विकलं गेलं. आता ही गोष्ट मुळात अस्तित्वातच नाही. तुम्ही म्हणाल की ही गोष्ट फिजिकल एक्झिस्ट करत नाही, तर मग त्याची खरेदी किंवा विक्री कशी होऊ शकते? तर याचं उत्तर आहे NFT. NFT म्हणजे नॉन फंजिबल टोकन, ज्यामध्ये तुम्ही डिजिटली वस्तू किंवा गोष्टींची खरेदी विक्री करू शकता. यामध्ये डिजिटल फोटो, व्हिडिओ, फाईल, वेबसाईटवरचा मजकूर, एखादं गाणं, या सगळ्या गोष्टी असू शकतात. म्हणजे इमॅजिन करा, तुम्ही तुमच्या लहानपणी गॅदरिंगमध्ये केलेला एखादा डान्स व्हिडिओ NFT मध्ये लिस्ट करून विकू शकता आणि त्यातून लाखो रुपये मिळवू शकता. खरं वाटत नाही ना? पण असं होऊ शकतं NFT मधून. पण यात आता टोकन काय असेल हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडलेला असणार आहे. तर इथे येतो क्रिप्टोकरन्सीचा ट्विस्ट. आता जर का तुम्हाला क्रिप्टोकरन्सी काही माहित नसेल तर आमचा क्रिप्टोकरन्सीचा व्हिडिओ आहे, तो जाऊन नक्की बघा. तर या सगळ्या प्रकाराला ब्लॉकचेन तंत्रज्ञानाची फोडणी दिलेली आहे. काय तर या सर्व गोष्टी विकण्याचा आणि खरेदी करण्याचं व्यासपीठ डिजिटली आहे. म्हणजे तुमच्या वस्तूला NFT आर्ट न म्हणता NFT टोकन असं म्हणतात. आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानामुळे त्यातील कॉपीराईट बऱ्याच अंशी सोपा झालेला आहे. अरे आहात ना जागे? म्हणजे डोक्यावरून तर जात नाहीये ना? आणि जरा जरी विचलित झाला तर गोलीगत धोका होईल तुमच्यासोबत. थोडक्यात लक्षात ठेवण्याजोगी साधी सोपी गोष्ट काय तर NFT ही एक डिजिटल मालमत्ता आहे, जिच्या प्रत्येक व्यवहारादरम्यान उमटणारी डिजिटल सिग्नेचर सदर वस्तूची मालकी सिद्ध करते. आता हे सगळं तर NFT बद्दल झालं. पण आता पुढचा प्रश्न तुम्हाला पडला असणार की आता ही NFT ची खरेदी आणि विक्री कशी करायची?
म्हणजे जशा इतर वस्तूंच्या बाजारपेठा असतात त्या पद्धतीनंच NFT खरेदी विक्रीचं व्यासपीठ म्हणजेच NFT मार्केट प्लेस. अनेक देशात क्रिप्टो एक्सचेंजेसच्या सहाय्यानं NFT मार्केट प्लेस उभारलेले आहेत. NFTच्या प्रत्येक व्यवहारामध्ये त्या NFTच्या मूळ निर्मात्याला त्या व्यवहाराच्या रकमेच्या काही रक्कम मिळत असते, म्हणजे काही राखीव हिस्सा. जसं ट्विटरचे संस्थापक जॅक डोर्से यांनी आपलं पहिलं म्हणजे अर्थात ते ट्विटरचं सुद्धा पहिलंच ट्विट होतं, तर ते NFT करून $2.9 मिलियन म्हणजे सुमारे 22 कोटी रुपयांना विकलं. पण गोष्ट इथे संपतच नाहीये. ज्या कोणी हे ट्विट आता विकत घेतलंय त्याने ते नंतर इतर कुणास विकलं तर त्यावेळच्या व्यवहाराच्या रकमेचा काही हिस्सा जॅकला मूळ निर्माता म्हणून मिळणार. आणि इतकंच नाही तर पुढील प्रत्येक व्यवहाराच्या वेळी सुद्धा हिस्सेदारी मिळतच राहणार आहे. सो अशा प्रकारे हे NFT मार्केट चालतं. NFT झालं, NFT मार्केट झालं, आता हे चालणार का हा सुद्धा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच येणार आहे. कसं आहे, आपण पटकन कुणावर विश्वास तर अजिबात ठेवत नाही, म्हणजे ते बरोबरच आहे म्हणा. कारण येत्या काळामध्ये टेक्नॉलॉजी किती पुढे जाईल, किती वाढेल आणि याला किती वाव मिळेल हे तर आपल्याला थोडे दिवसानंतर कळेल. पण काहींच्या मतानुसार NFT एक प्रकारचा फुगा आहे जो फुटू शकतो. आणि तसंही डिजिटल टेक्नॉलॉजीमुळे कार्बन फुटप्रिंटचा गंभीर प्रश्न उभा राहतोय असं सुद्धा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण त्याच वेळी काहींच्या मते येणारं भविष्य हे NFTचंच असणार आहे, ज्यामुळे अनेक उद्योन्मुख कलाकार, प्रतिभावान व्यक्तींना आपापल्या वैशिष्ट्यपूर्ण वस्तू, कलाकृती या व्यासपीठाद्वारे जगासमोर आणण्याची संधी मिळणार आहे. आणि लवकरच आम्ही भाडीबाजी सुद्धा NFT घेऊन येणार आहोत. आम्ही तर एक्सायटेड आहे. तुम्ही सुद्धा नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, आणि तुमचे कोणी मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे NFT बद्दल कन्फ्यूज असतील किंवा विचार करत असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच आमची विषय काय आहे ही प्लेलिस्ट नक्कीच चेकआउट करा, ज्यात असे अनेक भन्नाट विषय तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजायला मदत होईल. आणि विषय खोलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन पटकन दाबा जेणेकरून कोणती अपडेट मिस नाही होणार.